कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती परशुराम घाटामध्ये रविवारी सकाळी काही वेळापूर्वी एसटी ट्रक आणि कार असा तिहेरी भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र चालकाला गंभीर दुखापत झालेली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. सुदैवाने ह्या 3 वाहनांच्या अपघातामध्ये एसटी मधील प्रवासी बचावलेले आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती परशुराम घाटामध्ये एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. काल सुद्धा याच ठिकाणी अपघात होऊन महामार्गावरील वाहतूक ठप्प झालेली होती. घटनास्थळी पोलीस दाखल झालेले असून चिपळूणकडून खेडच्या दिशेने येणारी एसटी आणि समोर येणाऱ्या ट्रक यांच्यामध्ये हा अपघात झालाय. यामध्ये मागून येणारी कार एसटी वरती आदळल्यानं हा मोठा अपघात झालेला आहे. एक कार चालक तर यामध्ये दुचाकीस्वार देखील जखमी झालाय. एसटी चालकही जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींवरती जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. मुंबई आणि गोव्याला जाणारी सगळी वाहतूक या अपघातामुळे एकाच लेननं सुरू ठेवण्यात आली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग या विचित्र अपघातामधून एकूण 4 वाहन असल्याची माहिती आहे. एसटी बसमधून काही मंडळी हे दापोलीकडे पर्यटनासाठी निघाल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र एसटी मध्ये कोण प्रवासी, विद्यार्थी किंवा कोण पर्यटक होते याचा अधिक तपशील समजू शकलेला नाही. काल देखील याच ठिकाणी अपघात होऊन वाहतूक ठप्प झालेली होती. कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.